गुड आफ्टरनून चिल्ड्रन, वेलकम टू अवर ई लर्निंग क्लास। टुडे सब्जेक्ट इज मैथमेटिक्स। या मैथमेटिक्स मध्ये काल तुम्हाला हे प्रॉब्लेम सेट बरोबर हे तुम्हाला काल सोडवायला सांगितले होते। आज काय करायचं आपण? नंबर टू बघा, नंबर वाचते मी हा। फाइंड एन इक्विवेलेंट फ्रैक्शन विथ डिनोमिनेटर 18 ईच फॉर ऑफ द फॉलोइंग फ्रैक्शन। पर डिनोमिनेटर, डिनोमिनेटर म्हणजे रेषेच्या खालचा अंक। स्पेलिंग बघा डिनोमिनेटर, डी एन ओ एम आय एन ए टी ओ आर, रेषेच्या खाली डी, डी फॉर डिनोमिनेटर। त्यांचं म्हणणं असं आहे हे जे फ्रॅक्शन दिलेत कोणते, 1/2, हा दाखवते मी तुम्हाला सोडून, 1/2 नंतर दिलाय 2/3 नंतर दिलाय 4/6 नंतर दिलाय 2/9 नंतर दिलाय 7/9 नंतर दिलाय 5/3। त्यांचं म्हणणं असं आहे हा जो डिनोमिनेटर आहे हा मला 18 करून दाखवा। बघा हा डिनोमिनेटर म्हणजे हा 2 आहे, 1/2 हे डिनोमिनेटर काय करा, 18 करा, काय करा, 18 करा, कळतंय। नंतर 2/3 आहे, डिनोमिनेटर 18 करा। 4/6 डिनोमिनेटर 6 आहे, तिथे 18 आलं पाहिजे। 2/9 च्या इथे 18 आलं पाहिजे। 7/9 च्या इथे 18 आलं पाहिजे। 5/3 च्या इथे 18 आलं पाहिजे। मग जेव्हा आता आपण बघतोय 18 हा डिनोमिनेटरची किंमत मोठी आहे, बिग आहे हा डिनोमिनेटर, हे सगळे 18 पेक्षा स्मॉल आहेत, हो ना, हे सगळे 18 पेक्षा स्मॉल आहे आणि आपल्याला 18 डिनोमिनेटर करायला हवाय। मग काय करायचं, स्मॉल डिनोमिनेटर असेल त्याचा बिग डिनोमिनेटर मला करायचाय, तर मी काय करणार, तर बघा पहिलं गणित, 1/2 ला इथे लिहायचं 18, समोर 18 लिहायचं, हा 1/2 आणि 18 ह्याच्यामध्ये काय कनेक्शन आहे, मी सांगितलं ना तुम्हाला कनेक्शन पाड्यांचं असतं, टेबलचं असतं, 2 9 18 हो ना, 9 मग 2 9 18 डिनोमिनेटरला 9 लिहिले, न्यूमरेटरला आपण 9 ने मल्टीप्लाय केले, आन्सर आलं 9 1 9 9 2 18 कळतंय। तर दुसरा डिनोमिनेटर आहे काय, 2/3 याचा डिनोमिनेटर 3 आहे, त्या जागी आपल्याला 18 करायचं आहे, मग असेल करायचं इज इक्वल टू 2/3 आणि 18 मध्ये काहीतरी कलेक्शन आहे की नाही, काय कलेक्शन असणार, हा डिनोमिनेटर लहान, हा डिनोमिनेटर मोठा, म्हणजे कनेक्शन आहे टेबलचं, म्हणजे काय करायचं, 3 च 18 पर्यंत टेबल बोलायचं, 3 बोला, 3 6 18 मग 3 ने 6 ला मल्टीप्लाय करायचं, मग न्यूमरेटरला पण मल्टीप्लाय करायचं, आन्सर आलं 6 2 12 6 3 18 समजलं का।
कि नाही कळलं समजलं हे नंबर वन गणित हे नंबर वन हे नंबर टू आता मी नंबर थ्री सोडवते बघा नंबर थ्री बघा नंबर थ्री सोडवते मी आता नंबर थ्री काय आहे फोर अपॉन सिक्स चा डिनोमिनेटर 18 करा मग परत बघायचं इज इक्वल टू सिक्स आणि एटचं टेबल बघायचं सिक्सच्या टेबलमध्ये एट 18 आहे सिक्स थ्री जार 18 मग फोर अपॉन सिक्स लिहायचं मल्टिपल सिक्स थ्री जार 18 डिनोमिनेटरला थ्री ने मल्टीप्लाय केलं न्यूमरेटरला पण थ्री ने मल्टीप्लाय करायचं आन्सर आलं थ्री फोर जार 12 थ्री सिक्स जार 18 समजलं का मग याप्रमाणे तुम्ही क्वेश्चन नंबर टू काय बोलते मी ऐका याप्रमाणे तुम्ही टू हा दिसतोय क्वेश्चन नंबर टू हा तुम्हाला सोडवायचा आहे कळलं सगळ्यांना व्हेरी गुड.